जळगाव महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अंतिम दिवस असल्याने सर्वच पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महापालिकेमध्ये दाखल होताना दिसून येत आहे. शिवसेनेच्या वतीनं माजी महापौर लड्डा यांनी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नितीनजी, काय सांगाल नेमकं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कुठल्या मुद्द्यांवरती निवडणुकीला सामोरे जाणार आहात? निश्चितपणे आम्ही कुठलीही निवडणूक आजपर्यंत जी लढवलेली आहे ती विकासांच्या मुद्द्यावरतीच लढवलेली आहे. आणि निश्चितपणे या जळगाव शहराचा गेल्या 35 वर्षापासून सुरेशदादांच्या नेतृत्वाखाली योग्य पद्धतीने विकास झालेला आहे. काही विकासाच्या संदर्भातला राज्य शासनाकडनं येणाऱ्या अडचणी किंवा केंद्र शासनाच्या योजनेचा योग्य तो फायदा जळगाव शहराला मिळाला नाही. त्या अनुषंगाने शिवसेना या पक्षाकडनं आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. निश्चितपणे या संदर्भात आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची भेट घेतली असता त्यांनी सरकार पक्षामध्ये आपण सामील असल्याकारणाने जळगाव शहराला विकासामध्ये कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही या संदर्भातली ग्वाहीसुद्धा दिलेली आहे. आणि याच अनुषंगाने या प्रभाग क्रमांक 5 मधून मी स्वतः माजी महापौर विष्णुभाऊ भंगाळे, ज्योतिताई शरद तायडे आणि राखीताई श्यामकांत सोनवणे या आम्ही या प्रभागातून उमेदवारी दाखल करीत आहोत. भंगाळे साहेब, आपण माजी महापौर आहात, काय सांगाल नेमकं? खरं तर गेल्या अनेक वर्षापासून जळगावचा विकास थांबलेला आहे, काय वाटतं नेमकं विकासाबद्दल? काय अडचणी काय आल्या किंवा काय कारण? जळगावचा विकास थांबलेला नाही आहे. विकासाच्या दृष्टीने जळगाव खूप पुढे गेलेलं होतं, परंतु काही तांत्रिक अडचणी असतील किंवा काही भेदभावाच्या माध्यमातून किंवा आम्ही आघाडीच्या माध्यमातून आजपर्यंत जे करत गेलो किंवा वरती आत्ताच आमचे नेते नितीन भाऊंनी जे सांगितलं किंवा आम्ही आघाडीच्या माध्यमातून लढलो परंतु शिवसेनेसोबत राहिलो आहेत, परंतु आम्हाला निधी वरतून राज्य शासनाचा मिळत नाही आणि केंद्र शासनाचा निधी मिळण्याच्या बाबतीत जी तांत्रिकदृष्ट्या अडचण येत होती त्या माध्यमातून ज्या काही सुविधा द्यायच्या बाकी राहिल्या आहेत नक्कीच त्या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु जळगाव शहराच्या दृष्टीने असं विकासाच्या दृष्टीने आम्ही कमी असं नाही आहे, कारण की रोड असतील, पाणी असतील, लाईट असतील, ह्या ज्या मूलभूत गरजांच्या दृष्टीने ज्या योजना आहेत वाघूर प्रकल्पाच्या माध्यमातून जळगाव शहरात, म्हणजे महाराष्ट्रभर पाण्याचा तुटवडा 2-4-5 वर्षापूर्वी असेल, परंतु जळगाव महानगरपालिका एकच अशी होती की ती रोज पाणी देऊ शकेल किंवा एक दिवसाआड पाणी देऊ शकेल अशी पोझिशन जळगाव महानगरपालिकेची होती. स्थानिक नेतृत्व कुठेतरी कमी पडत आहे असं वाटतंय? स्थानिक नेतृत्व कमी पडत नाही आहे, परंतु कसं आहे की कुठे कोणासोबत काम करावं या बाबतीतला जो निर्णय असतो किंवा या माध्यमातून असं होऊ शकतं की या नेतृत्वाला जर जास्त मदत केली तर हे मोठं होईल का, या माध्यमातून तो प्रकार केलेला आहे. परंतु जनता ही सर्वांसाठी आहे, जनता जळगाव शहरातली जनता सर्वांना निवडून देते आणि विकास हा सर्वांसाठी करावा लागतो हेही ध्येय समोरच्यांनी ठेवलं पाहिजे. फक्त आम्हाला निवडून दिलं म्हणजे आम्ही विकास करू हाही मुद्दा चुकीचा आहे. म्हणजे आजपर्यंत मग का करता आलं नाही, आपलं सरकार आहे का आपण आजपर्यंत करून दिलं नाही, ठोस जितकं दिलं त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी मंजूर करून दिलं नाही, ही सुद्धा एक खंत ही जळगाव शहरांच्या मनात आहे. आणि आजकालचं जे वातावरण आहे त्या माध्यमातूनही लक्षात येतं की आपण पाहिलं असेल हे जे जळगाव शहरात घडतं आहे या मागील हप्त्यापासून, त्या माध्यमातून आपण पाहू शकतो की नक्कीच विकासाच्या दृष्टीने दादा माननीय सुरेशदादा जैन असतील या नेतृत्वाखाली मी जळगाव शहरातली निवडणूक लढतो. माननीय उद्धवजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक चांगल्या प्रकारे पार पाडू. बरोबर, जळगावमध्ये जर युती झाली असते खानदेश विकास आघाडी आणि BJP तर विकासासाठी किती फायदेशीर राहिले असते? विकासासाठी फायदेशीर ठरली असते हाच मूलभूत विषय करून माननीय सुरेशदादा जैन असतील आणि माननीय नितीन भाऊ असतील हे भेट घ्यायला माननीय मुख्यमंत्री असतील, म्हणजे गिरीश भाऊंसोबत तिथं गेलेले होते आणि त्यांनी भेट घालून दिल्यानंतर चर्चा झाली होती. हाच उद्दिष्ट समोर ठेवला होता की येणाऱ्या काळामध्ये की जी काही गरज जळगाव शहराची अपूर्ण राहिलेली आहे याच्यासाठी जी मदत पाहिजे ती जळगाव शहरासाठी या माध्यमातून घेता येईल, हाच उद्दिष्ट समोर ठेवूनच मदत मागण्याच्या दृष्टीने युती करण्याचा प्रयत्न होता. आणि नक्कीच युती झाली असती तर चांगल्या मनाने आणि साफ जनतेचा कौलसुद्धा चांगल्या प्रकारे राहिला असता, परंतु आजही या चांगल्या जोशाने या महानगरपालिकेत आमचं शिवसेना पक्ष चांगल्या प्रकारे निवडून येईल. एकूणच माजी महापौर यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचं राजकारण केलं जाईल, जनतेला विकास दाखवला जाईल आणि विकासाच्या राजकारणावरती निवडणूक लावण्याचं माजी महापौर यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरा संतोष आठवडसह खुशाल पाटील, महाराष्ट्र लाईव्ह, जळगाव.